फोर्टी एट एम विषय समाजशास्त्र आताच्यात असं आपण स्थानापुरीत आदिवासींचे काही वैशिष्ट्ये व्याख्या आणि समस्या पाहिलेल्या आहेत. समस्येपैकी एक समस्या आपली राहिलेली आहे स्थानांतरित शेती. आदिम समाज स्थलांतरित शेती करतो त्यासाठी जंगलतोड केली त्यामुळे मातीची धूप होते की ही एक समस्या आहे. स्थानांतरित शेतीला ईशान्य भारतात झूम शेती असं म्हटलं जातं. बिहारच्या मालेर जमातीच्या शेतीला खालूल शेती असं म्हटलं जातं. मध्य भारतात कोण आदिवासी शेतीला मालेर असं म्हटलं जातं. आदिवासींचं आदिवासी कोंड शेती असंही म्हटलं जातं. त्यानंतर त्यांचे पंचशील होते. पंचशीलमध्ये लोकांच्या गुणानुसार त्यांचा विकास व्हावा, कोणतेही बाल्यभाव त्यांच्यावर लागू नये. वन प्रदेशात आदिवासींच्या हक्काचे संरक्षण व्हावे. प्रशासन आणि विकासासाठी आदिवासींना प्रशिक्षण देऊन त्यांची गटबांधणी करणे. आदिवासींच्या प्रदेशात गरजेपुरते प्रशासन करावे. विविध योजनांचा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे घडीमार करू नये. त्याशिवाय त्यांच्यामध्ये त्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक यांच्या आधाराने त्यांच्याकडे त्यांच्या योजना करून घ्याव्या. आदिम समाजावर किती पैसे गुंतवले यावरून परिणामाची मांडणी न करता मानवी गुणवत्तेवर ही परीक्षा व्हावी. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आदिवासी विकासाचे प्रयत्न कोणते होते. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारत सरकारने आदिम समाजाच्या विकासासाठी अनेक पावले उचलली. आदिवासींच्या विकास कार्यक्रमांना शासनाने राज्य योजना, केंद्रीय विशेष अर्थसहाय्य, केंद्रीय मंत्रालय विभागाचे विभागीय कार्यक्रम, संस्थात्मक वित्ते इत्यादी माध्यमातून निधी पुरवठा केला. शासनाने आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, महिलांच्यासाठी शैक्षणिक संकुलन, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती इत्यादी कार्यक्रम राबवले गेले आहेत. आदिवासी समुदायासाठी काही राज्यघटने सांगितलेले आहेत. कलम चौदा अंतर्गत सर्वांसाठी समान हक्क आणि संधी. कलम 15 अंतर्गत लिंग, धर्म, वर्ण आणि जाती या आधारावर भेदभाव करणे. कलम पंधरा अंतर्गत सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाच्या प्रगतीची विशेष तरतूद करणं. कलम सोळामध्ये अंतर्गत पुरेशी प्रतिनिधित्व नसलेल्या मागासवर्गाची नियुक्तीसाठी राखीव जागा. कलम बावीसमध्ये अंतर्गत नियोजन आणि निर्णय प्रक्रियेची पुरेसा सहभाग. 73 व 74 ही घटना दुरुस्ती केली गेली. कलम 46 यामध्ये अंतर्गत समाजातील दुर्बल घटकांची शैक्षणिक आणि आर्थिक हिताची काळजी. कलम 244 यामध्ये अंतर्गत आदिवासी कल्याणासाठी समित्या स्थापन करणं. 1996 अनुसूचित प्रदेश कायद्याचे व्याप्ती वाढविणे. 275 कलम अंतर्गत अनुसूचित जमातीच्या कल्याणास चालना देण्यासाठी अर्थसहाय्य करणं. कलम 330 यामध्ये अंतर्गत लोकसभेमध्ये अनुसूचित जमातीसाठी राखीव जागा. कलम 332 यामध्ये अंतर्गत राज्यातील विधानसभामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव जागा. आणि कलम 335 यामध्ये
अंतर्गत प्रशासकीय सेवा व नियुक्ती दरम्यान अनुसूचित जाती व जमातीचा विचार। त्यानंतर यामधला आपण दुसरा घटक पाहणार आहोत, ग्रामीण समुदाय। ग्रामीण समुदाय प्रस्तावना भारतीय समाजाचा दुसरा विभाग म्हणजेच ग्रामीण समुदाय होय। हा समाज नैसर्गिक साधनावर अवलंबून असतो। हा समुदाय खेड्यात राहणारा होता व शेतीशी संबंधित व्यवसायावर अवलंबून राहणारा समाज होय। भारत हा प्रामुख्याने खेड्याचा देश आहे। शतकानुशतके भारतीय शेती स्वायत्त स्वतंत्र स्वावलंबी होती, मात्र यांची ओळख ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये मात्र पुसट होऊ लागलेली आहे। याच कालखंडामध्ये ग्रामीण लोकांची विविध जीवन पद्धतीशी संबंध आला। वसाहती स्वातंत्र्योत्तर काळात आज भारतातील खेड्यामध्ये सामाजिक संघटनेचा समाजशास्त्रज्ञांनी अभ्यास केला आणि ग्रामीण समुदायाच्या अभ्यासातून त्यांची गतिमानता व मर्यादा, ग्रामीण ऐक्य, निवास रचना, भूसाधारणेचा परिणाम, कृषी क्षेत्रातील अस्थिरता इत्यादी बाबत यातून प्रकाश टाकणारे येतात। ग्रामीण समुदायाची व्याख्या। ग्रामीण समुदायाची व्याख्या ग्रामीण समुदायाच्या व्याख्येमध्ये आपण समान जीवन पद्धती असणाऱ्या मर्यादित भूप्रदेशात राहणारा लोकसमूह म्हणजे ग्रामीण समुदाय होय किंवा खेडे समुदाय होय। दुसरी व्याख्या, ग्रामीण समुदायामध्ये उपलब्ध जागा आणि लोकसंख्येचे गुणोत्तर कमी असते, म्हणजेच कमी जागेत राहणारा अन्नधान्याचे तंतूचे आणि कच्च्या मालाचे उत्पादन यासाठी आर्थिक क्रिया करणारा घटक म्हणजे ग्रामीण समुदाय होय। थोडक्यात भारतीयांच्या संदर्भात सांगायचं झाल्यास भारतीय ग्रामीण समुदायामध्ये 5000 लोकसंख्या असणारा हा समुदाय आहे। ग्रामीण समुदायामध्ये कृषी आणि पूरक व्यवसायावर अवलंबून असतो। तसेच समुदायाची वैशिष्ट्ये काय, भौगोलिक प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव करणारा सामाजिक आर्थिक राजकीय सांस्कृतिक रूढी समान असणाऱ्या समाजाला ग्रामीण समुदाय म्हणता येईल। त्यानंतर ग्रामीण समुदायाचा जर इतिहास आपल्याला पाहायचा असेल तर ग्रामीण समुदायाचा इतिहास दीर्घ शहरी जीवन पद्धती पूर्वी लोक ग्रामीण पद्धतीचे आयुष्य जगत होते। आता शहराची वाढ होत असल्यामुळे ते जगभरातील लोकसंख्या प्रामुख्याने ग्रामीण भागात राहणारे आहेत। भारताचा जर विचार केला तर 2011 जनगणनेनुसार 2011 जनगणनेनुसार भारतीय लोकसंख्येचा 68.84% लोक अर्थात 6.4 लक्ष खेड्यामध्ये मोठा जनसमुदाय राहत आहे। ग्रामीण भारतातील जाती व्यवस्था, वर्ग आणि कुटुंब संस्था इत्यादी सामाजिक संरचनाचे समाजशास्त्रज्ञांचे लक्ष वेधले आहे। 1957 बळवंतराव मेहता समितीने पंचायत राज्याची सुरुवात केली। खेड्यातील शासन लोकशाही ग्रामीण पंचायत या पद्धतीमध्ये त्रिस्तरीय व्यवस्था केली। खेड्यातील परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत असे 3 स्तर निर्माण केले। यामध्ये आधुनिक पंचायत निर्माण करण्याचा हेतू प्रशासकीय असून ग्रामीण पुनर्बांधणी आणि विकास हे त्यामागचे कारण होते। त्यानंतर ग्रामीण समुदायाची वैशिष्ट्ये। ग्रामीण समुदायाची वैशिष्ट्ये। 1. ग्राम समुदाय। 1. ग्राम समुदाय म्हणजे ग्रामीण भागामध्ये रहिवाशांची गरजांची पूर्तता केली जाते। ग्रामीण समुदाय ऐक्य भावना असते। स्थानिक गरजाच्या पूर्ततेवर
ग्रामीण भागाचा विकास आधारित असतो. दोन आकाराने लहान, दोन आकाराने लहान. आकाराने लहान भूप्रदेश ग्रामीण प्रदेशाचा आकार हा लहान असतो. लोकसंख्येची घनता कमी असते. त्यांना शेतीसाठी जास्त जमीन व राहण्यासाठी कमी जमीन, घरे बांधण्यासाठी कमी जमीन वापरतात. तीन कृषी शेती क्षेत्राचे वर्चस्व. तीन कृषी क्षेत्राचे वर्चस्व. कृषी क्षेत्राचे वर्चस्व यामध्ये ग्रामीण समुदायाचा मुख्य व्यवसाय शेती आहे. ही जीवन पद्धती असून त्यांच्या सोबतीला पूरक व्यवसाय केले जातात. उदाहरणार्थ या ठिकाणी पशुपालन वगैरे असे व्यवसाय केले जातात. अधिक लोकसंख्या कृषी क्षेत्रावर अवलंबून होती. यामध्ये 12 बलुतेदार यांनीही कामं केलेली आहेत. उदाहरणार्थ कुंभार, सुतारकाम, लोहारकाम, टोपल्या विणणे इत्यादी घटकांचा यामध्ये समावेश होत असतो. अनौपचारिकता. चार अनौपचारिकता. भारतीय खेड्यामध्ये प्राथमिक संबंध प्रभावशाली आहे. यात लोकांमध्ये समावेश, समोरासमोरचे संबंध असतात. संबंध प्रभावशाली आहेत कारण त्यांच्यामध्ये जे संबंध येतात ते खेड्यामध्ये समोरासमोरचे संबंध असतात. त्यातून त्याला अनुसरून वृत्ती दिसते. त्याचबरोबर व्यक्तिगतता आणि समावेशता असते. व्यक्तिहितापेक्षा सामुदायिक बांधिलकी त्यांची महत्त्वाची असते. सामाजिक एकजिनसेपणा. सामाजिक एकजिनसेपणा. ग्रामीण समुदायात विचार, वर्तन, पोशाख याला कृती आणि जगण्यामध्ये एकजिनसीपणा असतो कारण परंपरा, रूढी परंपरा याला ग्रामीण समाज धरून असतो. त्यामुळं त्यांच्यामध्ये गरजेच्या वेळी ग्रामीण लोक परस्परांचे सहकार्य व एकमेकांना मदत करत असतात. मात्र अलीकडच्या काळात राजकीय हस्तक्षेपामुळे याच्यामध्ये ऐक्य भावनेवर विपरीत परिणाम झालेले दिसून येतात. सहा कुटुंबाला महत्त्व. ग्रामीण समुदाय कुटुंब संस्थेचा मोठा प्रभावी दिसून येतो. एक कुटुंब पद्धती हा ग्रामीण समुदायाला, ग्रामीण समुदायाचा एक आधारस्तंभ होता. मात्र आता याचे महत्त्व हळूहळू वाढलेले तर कमी होत चाललेले आहे. कारण सोरोकिन आणि झिमरम म्हणतात की कुटुंब हे सामाजिक जबाबदारी आहे, एकच प्रमाण आहे आणि ते सामाजिक नियम या संबंधावर आधारित आहे. स्त्रियांचे स्थान. पितृसत्ता कुटुंब पद्धतीमुळे ग्रामीण समुदायात सर्व अधिकार पुरुषाच्या हाती होते. भारताची पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळं पुरुष आणि स्त्रियांच्या मनात पतिव्रत स्त्रियांचे वैवाहिक निष्ठा ही आदर्श आहे. यातून स्त्रियांनी जन्मजात कर्तव्य पार पाडणं किंवा कर्तव्य मानले आहे असं म्हटलं जातं. त्यांनी पारंपरिक कर्तव्य जसं धुणी भांडी, स्वयंपाक बनविणे, चूल आणि मूल एवढंच त्यांचं कार्य होतं. त्याचबरोबर स्त्रियांचा दर्जा दुय्यम मानलेला असतो. त्यानंतर धर्मश्रद्धा. आठ ग्रामीण जीवनावर धर्म, रूढी, धर्म परंपरा, विधी याचा प्रभाव अधिकच आहे. ग्रामीण भागात समृद्धता राहावी म्हणून धार्मिक विधी केले जातात. प्रत्येक गावाला वर्षातून एकदा तरी यात्रा उत्सव साजरे करत असतात. शिवाय आपल्या कुटुंबाची जी देवता असते त्याचेही ते पूजन करत असतात.
त्यानंतर नऊ जाती व्यवस्थेचा पगडा, जाती व्यवस्थेचा पगडा. जाती व्यवस्थेच्या पगड्यामध्ये ग्रामीण समुदायाची जाती व्यवस्था हे महत्त्वाचे अंग आहे. ही जाती व्यवस्था श्रेणी रचनेवर आधारित आहे. यात सुद्धा शुद्धता अशुद्धता या कल्पनेवर गुढी परंपरा धार्मिक कृती तसेच स्वरूप ठरते. बलुतेदारी पद्धतीमध्ये विविध जातीमध्ये परस्परांच्या मध्ये भेद दिसून येतात. म्हणजे वरिष्ठ जातीला कनिष्ठ जातीकडून सेवा कराव्या लागतात. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारतीय खेड्यातील वर उल्लेखिलेली वैशिष्ट्य बदललेली आहेत. म्हणून आता याकडे तुलनात्मक दृष्ट्या पाहणे आवश्यक आहे. त्यातून ग्रामीण समुदायाच्या समस्या ग्रामीण समुदायाच्या समस्येमध्ये एक दारिद्र्य. दारिद्र्य म्हणजे दारिद्र्य हे ग्रामीण भागामध्ये झपाट्याने बदलत होते. हे खेडे असले तरी सकारात्मक परिणाम ग्रामीण जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात झाला असे नाही. या गरीब परिस्थितीत फार बिकट परिस्थिती आहे. त्यांच्यामध्ये मूलभूत गरजा देखील ते पूर्ण करू शकत नाही. याचं कारण गरिबीमध्ये लघु आणि अल्पभूधारकांना शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण कारागीर यांचा समावेश होतो. निरीक्षक निरीक्षकामध्ये शहरी लोकसंख्येची तुलना करताना ग्रामीण भागात निरीक्षकाचे प्रमाण अधिकच कमी प्रमाणात आहे. प्राथमिक शिक्षण हे हा प्रत्येक बालकांचा मूलभूत हक्क आहे. पण यासाठी शासनाने काही विशेष तरतुदी उदाहरणार्थ सर्व शिक्षा अभियान केले आहे. मुले प्रौढामध्ये निरीक्षकतेचे मोठे प्रमाण आधी कायम आहे. ग्रामीण भागासाठी अर्थव्यवस्था संकल्पना तरतुदी होत्या हे कारण असे असले तरी ग्रामीण भागातील शिक्षणाची गुणवत्ता मात्र आजही चिंताजनकच आहे. त्यानंतर पारंपरिक पुरातनवादी स्पर्धा. पारंपरिक पुरातनवादी ग्रामीण लोक पारंपरिक पुरातनवादी श्रद्धा जपत असतात. भारतात आधी पुरातनवादी श्रद्धेमध्ये लोकांचे विचार आणि श्रद्धा पारंपरिक कशात आहे. ग्रामीण समाजात रूढी प्रथा परंपरा जाती जीवन पद्धती महत्त्व नवीन बदल नवीन जीवन पद्धती दृष्टिकोन यातील बदल सहसा स्वीकारले जात नाही. याचं कारण मनात देवतांची भीती असते आणि त्यामुळे जाती व्यवस्थेचा प्रभाव आपल्याला पडून येतो. जाती व्यवस्थेचा प्रभाव ग्रामीण समाजात जाती व्यवस्था फार भिनलेली आहे. उच्च जातींचा निम्न जातीवर प्रभाव दिसून येतो. दैनंदिन आयुष्यातील व्यवहारामध्ये मात्र ग्रामीण लोक एकमेकांना सहकार्य करतात. प्रत्येक जातीची कामे ठरलेली असतात. जातीचे सण उत्सव समान असतात. पाच शेतकऱ्यांच्या समस्या. शेतकऱ्यांच्या समस्यांमध्ये भारतात शेतकरी आत्महत्या ही समस्या प्रामुख्याने गंभीर स्वरूपाची आहे. ग्रामीण लोकांचा मुख्य आधार शेती आहे. त्यावर हे उपजीविका करतात. पण सर्वच लोकांना शेती भरपूर आहे असं नाही आणि त्यामुळे शेतकरी शेतीसाठी घेतलेले कर्ज देखील फेडू शकत नाही. त्याशिवाय जर आपण भारतीय समाजामध्ये जर बघितलं तर बहुतांशी शेतकरी हे कर्जबाजारीच आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये शासनाची कृषी क्षेत्रात आर्थिक सुधारणा केल्या असल्या तरी
त्यांचा सकारात्मक परिणाम झालेला नाही व नकारात्मकही परिणाम नाही पाहावयास मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. त्यानंतर स्त्रियांचे दुय्यम स्थान. स्त्रियांचे दुय्यम स्थान. कुटुंब धर्म रूढी आणि परंपरांच्या नियंत्रणामुळे समाजात स्त्रियांना दुय्यम स्थान आहे. पितृसत्ताक मूल्य पद्धतीचा प्रभाव आहे. ग्रामीण समाजात लिंगभेद असून आजही स्त्रियांचे कार्य क्षेत्र चूल आणि मूल एवढ्यापुरतेच मर्यादित दिसते. वंशाचा देवा म्हणून मुलास पसंती दिली जाते पण या पसंती दिले जाते आणि त्यामुळे काही प्रमाणात स्त्री भ्रूण हत्या करण्याची मानसिकता असल्याचे आपल्याला समाजामध्ये लोक दिसतात. स्त्रियांच्या प्रमाण घटण्याचा हा चिंतेचा विषय आहे. कौटुंबिक हिंसाच्या काही प्रमाणात स्त्री भ्रूण हत्या करण्याची मानसिकता असल्याने स्त्रियांचे प्रमाण घटणे चिंतेचा विषय आहे. कौटुंबिक हिंसाचारही काही प्रमाणात दिसून येतो. कौटुंबिक वाद. कौटुंबिक वाद जमिनीच्या मालकीवरून ग्रामीण भागामध्ये कौटुंबिक वाद म्हणून हे साहजिकच असतं. यामध्ये अशा वादामुळे अनेक संयुक्त कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. जमिनीची वाटणी अनेक तुकड्या झाल्या त्यावर पीक घेणं शक्य होत नाही. याचं महत्त्वाचं कारण जमिनीचे अनेक वेगवेगळे लहान तुकडे झालेले आहेत आणि त्यामुळे त्या जमिनीची या ठिकाणी पेरणी नांगरणी काहीच करता येत नाही आणि अशामुळे काय झाले तर आर्थिकदृष्ट्या या लोकांना या ठिकाणी परवडत नाही. शिवाय मालमत्तेच्या कमतेमुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे पुढील पिढीला अशा वादग्रस्त जमिनीवर शेती व्यवसाय करण्याचे प्रोत्साहन मिळत नाही. त्यानंतर ग्रामीण विकासाचे प्रयत्न. यामध्ये सन 1950 पासून विकास विकसित देशामध्ये ग्रामीण भागातील सामाजिक बदल झालेला आपल्याला दिसून येतो. याच अभ्यासातून मुख्य विषय राहिलेला आहे. त्यासाठी राष्ट्रीय पातळीवर आर्थिक विकासासाठी विशेष कृषी क्षेत्रासाठी प्रयत्न केले जातात. हा बदल कोणत्या दिशेने होतो संदर्भात भारतीय समाजात शास्त्रज्ञ A.R. देसाई यांनी या विकासात कार्यक्रमाची निष्पत्ती म्हणून ग्रामीण परिवर्तनाच्या काही पद्धती शोधून काढलेल्या आहेत. त्यामध्ये एक कृषी आधारित समाजाचे उदरनिर्वाह अर्थव्यवस्थेपासून बाजारपेठ. दोन अर्थव्यवस्थेत जलद गतीने झालेले रूपांतर. तीन आधुनिक तंत्रज्ञानाचा परिणाम म्हणून जलद रूपांतर. चार जमीनदार सारख्या मध्यस्थांचे निर्मूलन. शहरी आणि राष्ट्रीय संस्थांशी संपर्क असलेल्या विविध संघटना आणि संस्थांचा उदय. त्यानंतर यावरून शासनाच्या प्रयत्नामुळे ग्रामीण समुदायात परिवर्तन झाले हे लक्षात येते. पण स्वातंत्र्यानंतर भारताने 1952 खेड्याचा सर्वांगीण विकासासाठी समुदाय विकास कार्यक्रम हा उपक्रम त्याने हाती घेतला. 1957 पंचायत राज्य व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था सुरू करण्यात आल्या. सन 1979 समुदाय कार्यक्रम ऐवजी एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम IRDP राबवण्यात आला. भारतात ग्रामीण समुदायात परिवर्तनास गती आलेली आहे आणि ग्रामीण लोकांचा शहरी लोकांशी संपर्क येत आहे. शहरी समुदाय कृषी उत्पादनासाठी ग्रामीण समुदायावर ग्रामीण समुदाय नवीन तंत्र ज्ञानासाठी शहरी समुदायावर अवलंबून असतो. त्याशिवाय रस्ते बांधणी आणि दळणवळण विकासामुळे अनेक सामाजिक आर्थिक बदल घडून आलेले आहेत. जाती व्यवस्था क्षीण होऊन गतिशीलता वाढली आहे. भारत सरकारने ग्रामीण विकासासाठी अलीकडे नवीन योजना हाती घेतल्या आहेत. त्यात प्रधानमंत्री ग्राम योजना दीनदयाळ यांच्यासाठी काही कौशल्य योजना स्वर्ण जयंती ग्राम स्वयंरोजगार योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका
महात्मा गांधी यांनी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना संपूर्ण ग्रामीण रोजगार GSGSY राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम प्रधानमंत्री आवास योजना इंदिरा आवास योजना अंत्योदय योजना AAY इत्यादी द्वारे ग्रामीण भागात बदललेली गती आपल्याला दिसते।